क्लेशनाशाय गोविंदाय नमः। नमस्कार सगळ्यांना, उद्याच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा। उद्याचा दीपावलीचा दिवस म्हणजे प्रकाशाकडे झेप घेण्याचा दिवस। अंधकाराचा नाश करून प्रकाशाकडे झेप घेण्याचा हा उद्याचा आपला दिवस आहे। तर असाच विषय अंधकाराचा नाश व्हावा यासाठी आमच्या या धावे गावामध्ये सामूहिकरित्या नरकासुराची प्रतिमा करून त्याचं उदात्तीकरण करण्यापेक्षा श्रीकृष्णाचं पूजन करावं असा एक विषय आमच्या गावामध्ये या ठिकाणी आला। आणि गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही धावेवासीय या ठिकाणी या मंदिरामध्ये अशा प्रकारे श्रीकृष्णाचं या ठिकाणी पूजन करतो। आणि या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये अशा प्रकारचं हे पूजन करून संपूर्ण गावाचं, संपूर्ण राज्याचं, संपूर्ण राष्ट्राचं आणि संपूर्ण जनतेचं कल्याण व्हावं यासाठी आम्ही अशा प्रकारचं हे पूजन करून या श्रीकृष्णाच्या चरणापाशी आम्ही प्रार्थना करतो। गोपाल कृष्ण भगवान की। दीपावली म्हणजे सृजनाचा उत्सव। दीपावली म्हटल्यानंतर आपण अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस असतो। आणि आज आपल्या गोमंतकाच्या भूमीमध्ये आपण जाणतोच की गोमंतक हा देवभूमी आहे। आणि देवभूमीमध्ये आपण असुरांचं उदात्तीकरण करत चाललो आहे। आणि हे सगळं थांबावं, एक वेगळी वाटचाल व्हावी, वेगळी दिशा निर्माण व्हावी या उद्देशानं आम्ही आमच्या गावामध्ये श्रीकृष्ण पूजन दरवर्षी दीपावलीच्या पूर्वसंध्येला करतो। आणि त्यातून एक वेगळा संदेश देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे। आज आपल्या देशाला, आपल्या समाजाला सामूहिक प्रार्थनेची गरज आहे। कारण समाजामध्ये अनेक संकटं आहेत आणि आपल्या सामाजिक जीवनामध्ये सुद्धा अनेक संकटं आहेत। आणि नरकासूर हा सुद्धा एक संकटच आहे। नरकासूर दहन ही आपली परंपरा होती आणि ते एक सांकेतिक एक प्रकारची ती परंपरा होती। म्हणजे असुर किंवा वाईट गोष्टींचा नाश व्हावा आणि चांगल्या गोष्टींचं एक प्रकारचं समाजाला निर्माण व्हावे, सकारात्मक विचार लोकांपर्यंत पोहोचावे या दृष्टीने तो एक विषय होता। पण आज दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे की त्याचं उदात्तीकरण नरकासूर म्हणजे दिवाळी असं झालेलं आहे। तर नरकासूर म्हणजे दिवाळी नव्हे, तर नरकासुरावरती किंवा वाईट गोष्टींविरुद्ध किंवा अधर्मावरती धर्माचा विजय म्हणजे दिवाळी आहे। हे लोकांमध्ये जावं, लोकांच्या मनामध्ये ते स्थापित व्हावं यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आमच्या गावामध्ये करतो। आणि सामूहिकतेमधून एक वेगळा दिशा देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे। आणि तो अनेक लोकांनी त्याचा अवलंब करावा, गावागावामध्ये हा विषय पोहोचावा या दृष्टीनं एक प्रकारचा संकल्प आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेतो।